मी एका काव्य समाजामध्ये गेलतो, त्या कवी समाजामध्ये जात असताना तिथं 15 ते 20 वयातील पोरं त्या ठिकाणी कविता सांगायला येत होते. असंच आमचं 15 ते 20 वयातील पोरग त्या ठिकाणी कविता सांगायला आलं आणि त्याच्या कवितेचं नाव होतं प्रेमाला उपमा नाही. कारण आमच्या पोराच्या डोक्यात तेच, आणि त्या पोराने कविता सांगायला सुरुवात केली. प्रेमाला उपमा नाही, उपमाला साखर नाही. प्रेमाला उपमा नाही, उपमाला साखर नाही. साखरेला ऊस नाही, ऊसाला पाणी नाही. साखरेला ऊस नाही, ऊसाला पाणी नाही. पाण्याला पंप नाही, पंपाला वीज नाही. पाण्याला पंप नाही, पंपाला वीज नाही. वीजला पैसा नाही, पैशाला नोकरी नाही. नोकरीला डिग्री नाही, डिग्रीला कॉलेज नाही. आणि मुलीचं प्रेम नाही, प्रेमाला उपमा नाही. कारण आमच्या पोराच्या डोक्यात तेच. त्यांना शाहू महाराज, शिवाजी महाराज, संभाजी महाराज कळायच नाही. म्हणून मला कधीतरी सांगायचं वाटते, शाहू महाराज तुमचा वारसा आजही आमच्या मते जपला जात नाही राजे. अहो राजे, तुम्हाला सुपारीच्या खंडाचं सुद्धा व्यसन नव्हती, पण तुमचाच वारसा सांगणारी पोरं आमची निरोगी निर्वसनी नाही राहिली राजे. अहो राजे, स्वराज्या करता कशाला बेडी आणि तंबाखू करताला मारा आणि मरायला तयार झालीत राजे. अहो राजे, कसं उचलत होतं एवढा अवजार तलवार. या दारूमुळे आमच्या पोराचा चहाचा कप उचलताना हात थरथर कापतो. अर्ध्याच्या कपात आणि अर्ध्याच्या बशीत अशी आसपासच अवस्था निर्माण झाली. तरी आम्ही म्हणतो शाहू महाराज, शिवाजी महाराज, संभाजी महाराज तुम्ही पुन्हा जन्माला या. मी म्हणतो शाहू महाराज, संभाजी महाराज तुम्ही पुन्हा जन्माला यालाच कसं, कारण हल्ले आम्ही जिजाऊ गर्भातच मारलो. म्हटलं शिवाजी शाहू महाराजांचा विषय उरलाच कुठे राजे. हा इतिहास तुम्हाला मला कळणं गरजेचं आहे. परंतु हे राजकीय नेते आपल्या निजी हितासाठी कोण या पक्षात जाते तर कोण त्या पक्षात जाते, आणि मुख्यमंत्री तिसऱ्याच पक्षाचा होतो. राजश्री शाहू महाराज जिवंत असले असते ते म्हटले असते अभ्यंकराला, कोई वोटो के लिए मर गए, कोई नोटो के लिए मर गए, कोई वोटो के लिए मर गए, कोई नोटो के लिए मर गए. होते राजश्री शाहू महाराज जिंदा तो कहते अभ्यंकर से हम भी किन हरामखोरों के लिए मर गए, हम भी किन हरामखोरों के लिए मर गए. राजश्री शाहू महाराजांचे विचार आत्मसात करतील आणि आपला राज्यकारभार चांगल्या पद्धतीने चालतील एवढाच माफक आशावादी व्यक्त करतो आणि विचारपणाची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.